Hello student, welcome in today's session. Today we are going to learn about the kingdom Plantae. In last video we have completed the kingdom Protista. Kingdom Monera and kingdom Protista, they are kingdom of unicellular organism, but kingdom Monera having the prokaryotic nature and kingdom Protista having the eukaryotic nature, depending upon their evolution of nucleus, depending upon the development of cell organelles. Okay, that today we are going to learn about the kingdom Plantae. That kingdom Plantae are having both unicellular and multicellular organism. किंगडम प्लांटीमध्ये सगळी झाडं येतात मायक्रोस्कोपिक अल्गीपासून टॉपमोस्ट अँजिओस्पर्मपर्यंत. ओके, तसे हायटेड प्लांट जिम्नोस्पर्म आहेत, पण इव्होल्युशनमध्ये सगळ्यात वरचा डिव्हिजन आहे, दॅट इज द अँजिओस्पर्म. ओके, व्हॉट अबाउट द किंगडम प्लांटी? फर्स्ट, इट इज द डॉमिनंट किंगडम ऑफ ऑल द किंगडम्स. व्हॉट इज द रिझन बिहाइंड दॅट? आपण याला डॉमिनंट किंगडम म्हणतो, वर्चस्व गाजवणारा किंगडम म्हणतो. का? बिकॉज ऑफ इट्स ऑटोट्रॉफिक नेचर, बिकॉज ऑफ इट्स प्रोड्युसर रोल. आपलं जे इकॉलॉजी आहे, आपण इकॉलॉजी कशाला म्हणतो? द रिलेशन बिटवीन लिव्हिंग अँड नॉन लिव्हिंग ऑर्गॅनिझम. इकोसिस्टम कशाला म्हणतो आपण? जिथं ह्या नॉन लिव्हिंग आणि लिव्हिंग ऑर्गॅनिझमचं रिलेशनशिप चालतं त्या जागेला आपण इकोसिस्टम म्हणतो. तर किंगडम प्लांटीचा रोल काय आहे इकॉलॉजीमध्ये? या जगात किंगडम प्लांटीचा रोल काय आहे? झाडं काय रोल प्ले करतात? तर सगळ्यात महत्त्वाचा रोल प्ले करतात. ते आपल्याला अन्न देतात, ते आपल्याला श्वास देतात, म्हणजेच ते पृथ्वीमध्ये प्रोड्युसरचा रोल प्ले करतात. दे प्रोड्युस्ड फूड फॉर अस, दे प्रोड्यूस द ऑक्सिजन, सोर्स ऑफ रेस्पिरेशन फॉर अस. ओके, ते आपल्याला ग्लुकोजच्या स्वरूपात अन्न निर्माण करून देतात, ते आपल्याला ऑक्सिजनसुद्धा देतात, त्यामुळं आपण त्यांना प्रोड्युसर्स म्हणतो. ओके, म्हणजे इकॉलॉजीमध्ये त्यांचा रोल प्रोड्युसरचा आहे आणि तो एक डॉमिनंट किंगडम का आहे? तर सगळ्यात महत्त्वाचं नेचर आहे त्याचं, दे आर ऑटोट्रॉफिक इन नेचर. जर आपण न्यूट्रिशनचा विचार केला तर दोन प्रकार पडतात ऑर्गॅनिझमचे, ऑटोट्रॉफिक अँड हेटेरोट्रॉफिक. The kingdom Plantae's member are having the autotrophic nature. Auto means self and trophic means energy level. Kingdom Plantae'चे members, they prepare their own food. They depending upon themselves. They do not depend upon other for their food. ते स्वतःचं अन्न स्वतः निर्माण करतात, स्वतःच्या अन्नासाठी दुसऱ्यावर डिपेंड राहत नाहीत. त्यामुळे त्यांना आपण डॉमिनंट किंगडम म्हणतो, वर्चस्व गाजवणारे मेंबर्स म्हणतो. They are autotrophic in nature because of they get their energy source of their own. Auto means self and tropic means energy level. ते स्वतःच्या एनर्जीचा सोर्स स्वतः तयार करतात, स्वतःचं फूड स्वतः निर्माण करतात, त्यामुळं आपण त्यांना ऑटोट्रॉफिक ऑर्गॅनिझम म्हणतो. त्यामध्ये दोन प्रकार येतात. सम ऑर्गॅनिझम्स प्रिपेअर देअर ओन फूड विथ द हेल्प ऑफ सनलाईट. दे आर कॉल्ड ॲज फोटो ऑटोट्रॉफिक ऑर्गॅनिझम. जे सूर्यप्रकाशाची मदत घेऊन अन्न तयार करतात त्यांना आपण फोटो ऑटोट्रॉफिक ऑर्गॅनिझम्स म्हणतो. आणि जे केमिकल्सची मदत घेऊन स्वतःचं अन्न स्वतः निर्माण करतात त्यांना आपण किमो ऑटोट्रॉफिक ऑर्गॅनिझम्स म्हणतो. तर किंगडम प्लांटीचे मेंबर्स हे फोटो ऑटोट्रॉफिक आहेत आणि किंगडम मोनेरामधले काही बॅक्टेरिया दे आर किमो ऑटोट्रॉफिक. दे प्रिपेअर देअर ओन फूड विथ द हेल्प ऑफ केमिकल्स. बट किंगडम प्लांटी आर हॅव्हिंग near about most of the member which are photoautotrophic in nature. They prepare their own food with the help of sunlight. They use the phototrophic nature of the plant. ओके, म्हणजे प्लांट हा सनलाईटचा वापर करून अन्न निर्माण करतात, त्यामुळे आपण त्यांना फोटोऑटोट्रॉफिक म्हणतो नेचरमध्ये. ओके, अँड बिकॉज ऑफ धिस रिझन किंगडम प्लांटी इज डॉमिनंट किंगडम ऑफ ऑल द किंगडम्स. ओके, it is producers, they are producer in nature and they are autotrophic. They prepare their own food. They do not depend on other for their food. ओके, जुन्या क्लासिफिकेशनमध्ये आपण बघतो ॲरिस्टोटल असेल, सॉक्रेटिस असेल, लिनियसच्या क्लासिफिकेशनला येईपर्यंत त्याच्या आधीचे जे क्लासिफिकेशन आहेत त्यामध्ये फक्त दोन क्लासेस असायचे, फक्त दोन स्पेसिफिकेशन असायचे, दॅट प्लांट्स अँड ॲनिमल्स. लिनियसनी जे अरिस्टोटलचं जे क्लासिफिकेशन आहे त्याच्यामध्ये दोनच क्लासेस होते, सम ऑर्गॅनिझम्स आर प्लांट अँड सम ऑर्गॅनिझम्स आर ॲनिमल ऑन द अर्थ. बट मग विटाकरचं क्लासिफिकेशन असू देत, देन कार्ल वोएसचं क्लासिफिकेशन असू देत, आत्तापर्यंतच्या क्लासिफिकेशनमध्ये मग आर्किबॅक्टेरिया असतील, ग्यू बॅक्टेरिया असतील, किंगडम मोनेरा, प्रोटिस्टा, प्लांटी, ॲनिमेलिया अँड फंजा असं एक आपल्यासमोर डिस्क्रिप्टिव्ह
क्लासिफिकेशन आहे जे खूप इव्हॉल्ड आहे. बट प्लांट्स अँड ॲनिमल्स दीज आर द 2 मेन क्लासेस. ओके, तर किंगडम फंजायचे प्रोटिस्टाचे काही मेंबर प्लांटमध्ये इन्क्लूड केले जायचे, काही फंजायचे काही मेंबर ॲनिमल्समध्ये इन्क्लूड केले जायचे. दॅट किंगडम प्लांटी दे आर हॅविंग मेंबर्स विच आर युनिसेल्युलर ॲज वेल ॲज मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम्स. तर झाडांचे काही मेंबर्स ही युनिसेल्युलर पण असतात, दे आर मेडअप ऑफ सिंगल सेल अँड मोस्ट ऑफ दर मेंबर हॅविंग बॉडी मेडअप ऑफ मेनी सेल्स. जेव्हा एकापेक्षा अनेक सेलपासून बॉडी बनते तेव्हा त्याला आपण मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम्स म्हणतो. आपल्यासमोर असणारे एन्जिओस्पर्म आहेत, जिम्नोस्पर्म आहेत आणि युनिसेल्युलर अल्गीमध्ये जसं क्लोरेला आहे, क्लॅमिडोमोनास आहे. ओके, दीज आर द एक्झाम्पल्स. देन दे आर युकॅरियोटिक ऑर्गॅनिझम. Why they are called as eukaryotic? Depending upon the nature of nucleus, depending upon the development of nucleus. प्लांट्स जे आहेत त्यांच्यामध्ये ज्या सेल आहेत त्या सेलच्या आतला जो न्यूक्लियस आहे त्याच्या डेव्हलपमेंटवरून आपण त्यांना युकॅरियोटिक किंवा प्रोकॅरियोटिक म्हणतो. युकॅरियोटिक कधी म्हणू आपण? जेव्हा न्यूक्लियसला डबल वॉल मेम्ब्रेन असेल. वेन न्यूक्लियस इज हॅव्हिंग अ डबल वॉल एनव्हलप, देन the cell is having membrane bound organelles just like chloroplast and mitochondria. जेव्हा सेलमध्ये 2 मेम्ब्रेननी बंदिस्त असे अवयव आहेत. ओके, जेव्हा न्यूक्लियसमध्ये न्यूक्लिओलस आहे, न्यूक्लियसमध्ये न्यूक्लिओप्लाझम आहे, न्यूक्लियसच्या वॉलला न्यूक्लिअर पोर्स आहेत आणि DNA मध्ये हिस्टोन आहे, तेव्हा त्या न्यूक्लियसला आपण काय म्हणूयात? दॅट इज द डेव्हलप इव्हॉल्ड न्यूक्लियस. आणि तेव्हा त्या DNAला ज्या DNAमध्ये हिस्टोन आहे, हिस्टोन इट इज वन ऑफ द सिम्पल प्रोटीन. They are the chromosomal protein which are included in the eukaryotic DNA. जी सेल वेल डेव्हलप आहे त्या सेलच्या DNAमध्ये हिस्टोन्स असलेच पाहिजेत. आणि जी सेल प्रोकॅरियोटिक आहे, जिचं न्यूक्लियस अनडेव्हलप आहे, जिचा DNA अनडेव्हलप आहे, त्या न्यूक्लियसमध्ये हिस्टोन्स नसतात. हिस्टोन सोडून दुसरे प्रोटीन असतात. प्रेझेन्स ऑफ हिस्टोन, प्रेझेन्स ऑफ न्यूक्लिओलस, प्रेझेन्स ऑफ न्यूक्लिओप्लाझम जस्ट लाईक द सायटोप्लाझम इन अ सेल. In that way, the nucleoplasm in nucleus, presence of nuclear pores, presence of nuclear membrane and presence of double wall cell organelles, membrane bound cell organelles in a cell that make the carrion, that make the cell eukaryotic in nature. एखादी सेल युकॅरियोटिक कधी असते, एखादा कॅरियॉन युकॅरियॉन कधी असतो, तर त्या न्यूक्लियसमध्ये न्यूक्लिओलस पाहिजे, न्यूक्लिओप्लाझम पाहिजे, हिस्टोन्स पाहिजे, DNAमध्ये न्यूक्लिअर पोर्स पाहिजे, न्यूक्लियसला वॉल पाहिजे आणि त्या सेलमध्ये मेम्ब्रेन बाउंड सेल ऑर्गॅनल म्हणजे डबल वॉलनी बंदिस्त असलेले अवयव असायला हवेत. तेव्हाच ती सेल कशी होईल? युकॅरियोटिक सेल होईल. किंगडम प्लांटीच्या सेल्स या कशा असतील? युकॅरियोटिक असतील. म्हणून त्यांना युकॅरियोटिक ऑर्गॅनिझम म्हणू. द ऑर्गॅनिझम विथ द इव्हॉल्ड न्यूक्लियस. ओके, फक्त इव्हॉल्ड न्यूक्लियस असल्यामुळे तो ऑर्गॅनिझम डेव्हलप कसा होतो आहे तर त्याच्याकडे रायबोझोम्सची निर्मिती होती, त्याच्याकडे इव्हॉल्ड सगळे प्रोटीन तयार होतात जे त्या सेलच्या मेटाबॉलिझमसाठी नेसेसरी असतात. ओके, देन मेनली दे आर ऑटोट्रॉफिक इन नेचर. ऑटो मीन्स सेल्फ, स्वतः. ट्रॉफिक म्हणजे एनर्जी, स्वतःची एनर्जी स्वतः मिळवणारे, स्वतःचं अन्न स्वतः तयार करणारे, दुसऱ्यावर डिपेंड नसणाऱ्या ऑर्गॅनिझम्सला ऑटोट्रॉफिक ऑर्गॅनिझम्स म्हणू आणि त्या प्रोसेसला ऑटोट्रॉफिझम म्हणूयात. ओके, देन सम मेंबर्स आर हेट्रोट्रॉफिक ऑल्सो. काही मेंबर्स कसे आहेत? दे डू नॉट प्रिपेअर देअर ओन फूड, दे डिपेंडिंग अपॉन अदर्स. सम प्लांट्स आर इपीफायटिक. काही प्लांट दुसऱ्या प्लांटवर डिपेंड असतात. इपी मीन्स अबो, फायटिक मीन्स प्लांट. Therefore, they do not prepare their own food and they depend upon other food. Okay, just like the कसकुटा, अमरवेल, असं नूडल्ससारखं एक नेटवर्क झाडांवर असतं आणि ते स्वतःचं अन्न स्वतः तयार करत नाही. दे आर हॅविंग द हॉस्टोरियम, एक स्ट्रक्चर असतात स्पाईन्ससारखे, काटांसारखे, आणि ते झाडाच्या मेन स्टेममध्ये टाकून ते रेडीमेड फूड मटेरियल ॲब्झॉर्ब करतात. देअरफॉर सम मेंबर्स आर हेट्रोट्रॉफिक, दे डू नॉट प्रिपेअर देअर ओन फूड, दे डिपेंड अपॉन अदर. ओके, सम आर इन्सेक्टिव्होरस. बघा, काही प्लांट्स तुम्ही बघाल ते इन्सेक्ट खातात. त्यांच्या शरीराच्या काही पार्टवर इन्सेक्ट बसले की त्यांची बॉडी सेन्सिटिव्ह असते, त्यांचे फ्लावर्स, त्यांचे काही पार्ट्स ओपन होतात आणि ते इन्सेक्टला गिळून टाकतात. त्यांच्या नायट्रोजनची गरज पूर्ण करण्यासाठी ते इन्सेक्ट एक सोर्स म्हणून वापरतात. सम प्लांट्स आर इन्सेक्टिव्हरस जस्ट लाईक द फ्लाय ट्रॅप प्लांट, जस्ट लाईक द व्हीनस प्लांट, जस्ट लाईक द पिचर प्लांट. ओके, दे डू नॉट हॅविंग द क्लोरोफिल अँड दे हॅविंग insect as a source of a food, but they do not totally depending upon the insect, but they take the insect as a source of food. And some are parasitic member. Some plants are parasitic plants, just like I will give the example, that is the kaskuta, that when plants are depending upon the body of another plant
externally or internally. Some algae are present inside the root and stem of a gymnosperm. काही algae जिम्नोस्पर्मच्या रूटमध्ये राहतात, स्टेममध्ये राहतात, तेव्हा आपण त्यांना पॅरासिटिक म्हणूयात. ओके, देन म्हणजेच पॅरासिटिक म्हणजे दुसऱ्या ऑर्गॅनिझमच्या शरीराच्या आत किंवा बाहेर डिपेंड राहणं. म्हणजे सगळेच झाडं आपलं अन्न आपलं तयार करत नाहीत. काही झाडं इन्सेक्टिव्हर्स आहेत, इन्सेक्टला खातात, काही झाडं दुसऱ्यावर डिपेंड राहतात आणि काही झाडं दुसऱ्या प्लांटच्या शरीराच्या बाहेरून किंवा आतून डिपेंड राहतील, त्याला आपण पॅरासिटिक प्लांट म्हणू. ओके, दे विल नॉट प्रिपेअर देअर ओन फूड. देन दे आर हॅविंग क्लोरोफिल इन द स्ट्रक्चर. आपण बघतोय प्लांटच्या सेलमध्ये सगळ्यात महत्त्वाचा एक अवयव असतो क्लोरोप्लास्ट, विच इज मेम्ब्रेन बाउंड, विच इज इंडिकेशन ऑफ अ डेव्हलप्ड सेल. And chloroplast, it is having a coin-like structure one upon each other that is called grana, and outside cytoplasm that is called stroma. तर त्या ग्रॅनामध्ये क्लोरोफिल पिगमेंट असतात, त्यामुळे पानांचा रंग आणि स्टेमचा रंग कसा दिसतो, ग्रीन दिसतो, आणि त्यामुळे झाडं स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात. दे आर हॅव्हिंग क्लोरोफिल पिगमेंट विच इज वन ऑफ द फोटोसिंथेटिक पिगमेंट. फोटोसिंथेसिस करण्यासाठी काही पिगमेंट्स लागतात, काही ग्रॅन्युलर स्ट्रक्चर लागतात, ज्याच्यामध्ये येतात अल्गीमधले फायकोबिलिन्स, त्यानंतर येतात कॅरोटिनॉइड्स, ऑरेंज आणि येलो कलरचे पिगमेंट, कॅरोटीन आणि झॅन्थोफिल, आणि सगळ्यात महत्त्वाचे आहेत क्लोरोफिल. हे एक महत्त्वाचे पिगमेंट आहेत जे क्लोरोप्लास्टच्या ग्रॅनामध्ये प्रेझेंट आहेत आणि ज्यामुळे झाडं स्वतःचं अन्न स्वतः निर्माण करतात. या प्रत्येक क्लोरोफिलचा रंग हिरव्या शेडमध्येच असतो, निळसर हिरवा, पिवळसर हिरवा. क्लोरोफिल ए ब्लूइश ग्रीन, क्लोरोफिल बी येलोइश ग्रीन, अँड दे हॅविंग द डिफरंट मॉलिक्युलर वेट, दे आर हॅविंग द डिफरंट वेवलेंथ ऑफ ॲब्झॉर्प्शन ऑफ लाईट. ते प्रत्येक क्लोरोफिल पिगमेंट वेगळ्या वेवलेंथचा लाईट ॲब्झॉर्ब करतात आणि त्यानुसार त्यांचं काम ठरतं. बट क्लोरोफिल ए इट इज द मेन इसेन्शियल पिगमेंट, ऑल अदर आर एसेसरी पिगमेंट. ऑल पिगमेंट्स कॅरोटिनॉइड, फायकोबिलिन्स, क्लोरोफिल बी, सी, डी, ई. प्लांटमध्ये ए टू ई क्लोरोफिल असतात आणि बॅक्टेरियामध्ये ए टू जी क्लोरोफिल असतात. बॅक्टेरिया आर ऑल्सो ऑटोट्रॉफिक इन नेचर, सम आर, बट प्लांट्स आर हॅव्हिंग ए टू ई पिगमेंट. Only chlorophyll A can processed on the light, but all other pigment, chlorophyll B, C, D, E, कॅरोटिनाइड, झॅन्थोफिल आणि कॅरोटीन, फायकोबिलिन्स म्हणजे फायकोएरिथ्रिन, फायकोसायनिन, ॲलोफायकोसायनिन, हे सगळे पिगमेंट लाईट ॲब्झॉर्ब करतात आणि ते त्यांच्या बॉसला देतात, जो क्लोरोफिल ए आहे. इट इज एसेन्शियल पिगमेंट दॅट कॅन ओनली कन्वर्ट दॅट एनर्जी इन टू ATP. तेच त्या क्लोरोफिल पिगमेंट, क्लोरोफिल ए सनलाईटची एनर्जी ॲब्झॉर्ब करतात, त्यांचा इलेक्ट्रॉन फिरवतात आणि त्यांच्या इलेक्ट्रॉन फिरल्यामुळे कायनेटिक एनर्जी निर्माण होते, ज्यामुळे ADPचं आणि IPचं ॲडिशन होऊन ATP तयार होतात. म्हणजे ATP तयार करण्यासाठी जी ऊर्जा निर्माण करायला लागते ती कोण करतं, फक्त क्लोरोफिल ए करतो. त्यामुळे तो इसेन्शियल पिगमेंट आहे. तर असं क्लोरोफिल फक्त झाडांकडे असतं, म्हणूनच ते स्वतःचं अन्न स्वतः निर्माण करू शकतात आणि त्यांच्याद्वारे एक मोठी प्रोसेस राबवली जाते जगात, ज्यामुळे सगळ्यांना अन्न भेटतं, सगळ्यांना श्वास घ्यायला ऑक्सिजन भेटतो. दॅट इज द फोटोसिंथेसिस. व्हॉट इज मीन बाय फोटोसिंथेसिस? इट इज वन ऑफ द ग्रेटर मेजर प्रोसेस ऑफ द वर्ल्ड. जगातली एक महत्त्वाची प्रक्रिया. It is the process in which all green plants prepare their own food with the help of simple factors just like a CO2, water, in presence of sunlight with the help of chlorophyll inside the green plant to form the complex organic food that is the glucose with the release of oxygen. ओके, फोटोसिंथेसिस कशाला म्हणू आपण? जेव्हा सगळी हिरवी झाडं हे सनलाईटचा क्लोरोफिलचं मदत घेऊन CO2 आणि पाण्याच्या सहाय्यानं अन्न तयार करतात ग्लुकोजच्या स्वरूपात आणि बायप्रोडक्ट म्हणून ऑक्सिजन सोडतात, जे सगळे श्वास घ्यायला वापरतात, झाडंसुद्धा आणि आपणसुद्धा, बाकीच्या ऑर्गॅनिझमसुद्धा. त्या प्रक्रियेला आपण फोटोसिंथेसिस म्हणू आणि जगातली सगळ्यात सुंदर, सगळ्यात आपण म्हणू महत्त्वाची प्रक्रिया आहे, ज्यामुळे आपल्याला अन्न खायला मिळतं आणि श्वास घ्यायला मिळतो. दॅट इज डन बाय द किंगडम प्लांटीज मेंबर. Okay, therefore they are the dominant members of the ecology. Therefore they are called as producers of the ecological world. And they are having the cell wall. बघा, सगळ्याच किंगडम्सला सेल वॉल आहे, फक्त ॲनिमेलिया सोडलं तर. आणि किंगडम प्लांटीची सेल वॉल ही मेजरली पॉलीसॅकॅराइडपासून बनलेली आहे. पॉली मीन्स मेनी, सॅकॅराइड मीन्स शुगर युनिट. तर खूप साऱ्या साखरेच्या मॉलिक्युलनी किंगडम प्लांटीच्या मेंबर्सच्या सेल वॉल बनतात आणि ह्या सेल वॉल जनरली पॉलीसॅकॅराइडपासून बनलेल्या असतात. अँड एक्झाम्पल इज सेल्युलोज, लिग्निन, पेक्टिन, सुबेरिन, क्युटीन. दीज आर द व्हेरियस टाईप्स ऑफ पॉलीसॅकॅराइड. बट महत्त्वाचं येतं सेल्युलोज, पेक्टिन. ह्या दोन पॉलीसॅकॅराइडनी सेलवॉल बनलेली असते प्लांटची. बिकॉज द मेंबर्स, सेलवॉल ही नेचरमध्ये कशी असते, डेड असते. ओके, अँड दे आर फ्रीली परमिएबल, समटाईम इम्परमिएबल इन नेचर. ती सगळ्या गोष्टींना परमिशन देते आहात आणि कधी कधी कुठल्याच गोष्टीला परमिशन देत पण नाही.
cell membrane it is selectively permeable, but cell wall it is freely permeable or sometimes impermeable in nature. Okay, then plants are having the alternation of a generation. कशाला म्हणू आपण alternation of generation? जसं बघा आपल्या ह्युमन बिंग्सच्या आयुष्यात टप्पे असतात. आपण आईच्या गर्भात असतो, गर्भावस्था, नंतर बाल्यावस्था, जन्म घेतल्यानंतर 1 ते 5-7 वर्ष, त्यानंतर किशोरावस्था म्हणजे 5वी ते 10वीचा जो पिरियड आहे, त्यानंतर युवक अवस्था, त्यानंतर प्रौढावस्था, त्यानंतर आपण म्हणू की वृद्धावस्था. ह्या अवस्था आहेत आयुष्याच्या. पण बायोलॉजिकली 2 अवस्था पडतात. एक आपण गॅमेट तयार करण्याच्या आधी, रिप्रोडक्शनच्या आधीचा काळ आणि रिप्रोडक्शनच्या नंतरचा काळ. म्हणजेच जेव्हा एखाद्या ह्युमन बिंग्समध्ये गॅमेट तयार व्हायला सुरुवात झालेली नसते, तो रिप्रोडक्शनसाठी कॅपेबल झालेला नसतो, त्याच्या आधीचा काळ आणि त्याच्यानंतरचा काळ. प्लांटमध्ये तसेच 2 जनरेशन आहेत आणि 2 generation which are alternately face with each other. That appearance of 2 generation alternate with each other, that is called alternation of a generation. बघा तुम्ही झाडाचं बी लावलं आहे तर रूट येतात, झाडाचं स्टेम येतं, त्यानंतर त्याला पानं येतात. ही जी अवस्था आहे त्याला स्पोरोफायटिक अवस्था म्हणू. आणि त्यानंतर फूल येतं, फुलामध्ये अँड्रोशियम गायनोशियम डेव्हलप होतात. रिप्रोडक्टिव्ह स्ट्रक्चर आहे फूल म्हणजे हायली मॉडिफाईड स्ट्रक्चर आहे शूटचं. शूटच आहे, स्टेमच आहे, पण हायली मॉडिफाईड झालेलं आहे. त्याचं कशासाठी त्याची निर्मिती झालेली तर फक्त रिप्रोडक्शनसाठी. तर त्यामुळे आपण म्हणूयात की फूल आल्यानंतरचा जो काळ आहे तो गॅमेटोफायटिक जनरेशनचा आहे. आणि झाडाच्या आयुष्यात हे 2 महत्त्वाचे टप्पे असतात, स्पोरोफायटिक आणि गॅमेटोफायटिक. फूल येतं, फुलामध्ये नंतर पुन्हा रिप्रोडक्शन होतं, मॅच्युरिटी येते, सीड तयार होतं. सीड पुन्हा फेवरेबल कंडिशन मिळालं, जमिनीवर पडलं की नवीन झाड येतं, पुन्हा रूट, स्टेम, लीफ. तर एकानंतर हे एक जनरेशन होणं म्हणजे आपण म्हणू आपला जन्म होतो, आपण मोठे होतो, गॅमेट तयार करण्याच्या लायकीचे होतो, त्यानंतर पुन्हा आपल्याकडून रिप्रोडक्शन होऊन नवीन ऑर्गॅनिझमची निर्मिती होते, ते पुन्हा लहानातून मोठे होतात, ते रिप्रोडक्शनच्या लायकीचे होतात. इन दॅट सेम वे प्लांट ऑल्सो हॅव्हिंग द 2 जनरेशन, स्पोरोफायटिक रूट, स्टेम अँड लीफ, and gametophytic formation of reproductive structure, and that 2 generation they are alternately faced with each other. Therefore that is called as alternation of a generation. Plants having the alternation of generation in their structure. Okay, then their classification, that kingdom Plantae, it is divided into 2 subkingdom, that is the cryptogamy and phanerogamy, depending upon their structures. बघा जेव्हा the मेन सबकिंगडम दॅट इज क्रिप्टोगॅमी अँड फॅनोरोगॅमी. फॅनोरोगॅमी कशाला म्हणू? फॅनोरोगॅमी म्हणजे सीड तयार करणारे प्लांट, द प्लांट्स विच आर प्रोड्युसिंग द सीड्स, द प्लांट विच आर प्रोड्युसिंग द एम्ब्रियो, दॅट इज कॉल्ड as phanerogams. And cryptogams, the plants which are having the hidden gametes, the plants which are producing spores for their reproduction, they are called as cryptogams. And cryptogams subkingdom, they are divided into again 3 divisions. Thallophyta means algae, bryophyta and pteridophyta. हे 3ही झाडं, 3ही प्रकारचे झाडं स्पोर तयार करतात रिप्रोडक्शनसाठी. ग्रॅन्युलर स्ट्रक्चर फॉर द रिप्रोडक्शन. अँड phanerogams divided into again 2 divisions, that is angiosperm and gymnosperm. Both are producing the seeds, but gymnosperm having the reduced flowers, gymnosperm do not having the fruit, but angiosperm having the fruit, flower and seed enclosed in a seed coat. Gymnosperm having the naked seed. डोळ्यांनी पाहता येतात जिम्नोस्पर्मचे सीड आपल्याला. अँड दिस इज द final classification of kingdom Plantae. Okay, and this classification and the detailed characters of kingdom Plantae's member, the divisions of kingdom Plantae, that we will see in the chapter kingdom Plantae. But this is the brief introduction about the kingdom Plantae, and these are the general characteristics about the plant. They are unicellular and multicellular, they are autotrophic organisms, they are eukaryotic organisms, they are also heterotrophic, parasitic and the insectivorous in nature. Some plants are epiphytic also. Then they are showing the chlorophyll pigment in chloroplast, they are doing the photosynthesis, okay, they are doing also respiration also, but they are doing photosynthesis at the daytime and respiration at the both of the time. Then ते त्यांचा स्वतःचा अन्नाचा सोर्स त्यांच्या शरीरामध्येच असतो, त्याचा स्वतःचा ऑक्सिजनचा सोर्स त्यांच्यामध्येच असतो, त्यामुळे त्यांची तेवढी एनर्जी वेस्ट होत नाही. आणि प्लांट्स आर स्टॅग्नंट, स्टेडी इन नेचर. प्लांट्स लोकोमोशन करत नाहीत, त्यांच्या रूट्सची हालचाल होते सॉईलमध्ये, पाण्यामध्ये.
त्यांच्या पानांची हालचाल होते, त्यांच्या फांद्याची हालचाल होते, पण प्लांट एका जागून दुसरीकडे मूव्ह होत नाहीत. देअरफॉर देअर एनर्जी रिक्वायरमेंट इज लो ॲज कम्पेअर टू द ॲनिमल्स. ॲनिमल्स आर मुवेबल, दे आर हॅव्हिंग लोकोमोशन. त्यामुळे त्यांना ऑक्सिजन आपल्यापेक्षा कमी लागतो आणि त्यांच्या ऑक्सिजनचा सोर्स त्यांच्या शरीरामध्येच उपलब्ध आहे. अँड दे आर हॅव्हिंग द कंपन्सेशन पॉईंट, नुकसान भरपाईचा एक पॉईंट आहे त्यांच्याकडे. एक जेवढं ऑक्सिजन कमी पडलं तेवढंच ते बाहेरून घेतात. म्हणजे रात्रीच्या वेळी ते काय करतात, स्टोमॅटानी रेस्पिरेशन करतात. दे आर हॅव्हिंग स्टोमॅटा, क्युटिकल्स फॉर द ट्रान्सपिरेशन, लेंटिसल्स ऑल्सो. जास्तीचं पाणी ते या ओपनिंग्सद्वारे बाहेर टाकून देतात. ओके, तर आपण बघतोय अल्गीपासून अँजिओस्पर्मचे असे डेव्हलपमेंट असलेले अल्गी एक फ्लॅटन प्लांट आहेत, पाण्यामध्येच राहतात, रूट डेव्हलपमेंट नाही आहे, कंडक्टिंग स्ट्रँड्स, वॅस्क्युलर टिश्यू डेव्हलपमेंट नाही आहे आणि अँजिओस्पर्ममध्ये ह्या सगळ्या डेव्हलपमेंट आहेत. आपल्या पूर्ण या बायोस्फिअरमध्ये बघितलं तर मराईन वॉटरचं प्रमाण जास्त आहे आणि त्याच्यामध्ये अल्गी जास्त आहेत. पण जेव्हा लँडचं बघतो आपण, टेरेस्ट्रियल प्लांटचा विचार करतो, तेव्हा अँजिओस्पर्मचं प्रमाण जास्त आहे. दीज आर द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ किंगडम प्लांटी. And in next session, we will study about the kingdom fungi, the general characteristics of kingdom fungi. Okay, please revise this point at your home and draw the diagrams of members of kingdom Plantae. And for the detailing of that structure, please draw the diagram of life cycle of any one member of algae, bryophyte, pteridophyte, gymnosperm and angiosperm. Okay, student, thank you for today's video.